नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत मटर पापडा। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। मटर 1 वाटी आपण ही 5 ते 6 मिनिटं शिजून घेतली आहे। आता ही मिक्सरला बारीक करून घेऊया। मटर आपण मिक्सरला लावून घेतली आहे। ह्यामध्ये आपण पाणी वापरलं नाही आहे। मिक्सरला लावते वेळी अर्धा कांदा बारीक चिरलेला, 1 छोटा चमचा लाल मसाला, छोटा अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा हळद, 1 इंच किसलेले आले, 2 चमचे रवा, 2 चमचे सफेद तीळ, चवीनुसार मीठ। मिक्स करूया। दोन चमचे बेसन, 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे। आता आपण थोडं पहिलं घालून घेऊया। थोडंसं चमचाभर पाणी घालूया। अजून जरासं पाणी घालूया, म्हणजे 2 चमचे आपण पाणी वापरलंय छोटे। थोडंसं तेल घालूया। चांगलं असं मळून घेऊया। त्यामध्ये आपण 1 वाटीचं पाऊण वाटी आपण वापरलेलं आहे पीठ। फापड्याचं साहित्य चांगलं मिक्स झालं आहे। आता आपण लाटून घेऊया। फापडा लाटून घेऊया। थोडंसं पीठ लावलं आहे, पाहिजे तर आपण तेल पण लावू शकतो। मटर फापडा आपला लाटून झाला आहे। थोडासा लांब भाग आहे तो आपण काढून घेऊया आणि थोडे जाडसरच आपण ठेवणार आहोत। फोकणे जर आपण होल पाडून घेऊया। अशा प्रकारे आपण सगळे लाटून घेऊया आणि तळून काढूया। मटर फापडा लाटून झाले आहे, तळून घेऊया। तेल तापलं आहे, फापडा सोडूया। गॅस मीडियम वरती आहे। परतून घेऊया। आपण याला होल पाडून घेतले आहे, म्हणजे तेल आतमध्ये जास्त राहणार नाही आणि फापडे खुसखुशीत होईल। तेल आतमध्ये जास्त राहणार नाही आणि फापडे खुसखुशीत होण्यासाठी आपण होल पाडून घेतले आहे। परत एकदा परतूया। फापड्यांना चांगला सोनेरी कलर आला आहे, काढून घेऊया। मटर फापडा आपला बनून तयार झाला आहे। एकदम चविष्ट झाला आहे आणि कमीत साहित्यामध्ये होणारी रेसिपी आहे। आपल्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये होणारी रेसिपी आहे। टोमॅटो केचप बरोबर, चटणी बरोबर किंवा चहा बरोबर खाऊ शकता। मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी उत्तम रेसिपी आहे। तर ही रेसिपी तुम्ही करून बघा आणि मला सांगा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।